घुमट आरती स्पर्धा आणि सेल्फी प्रसिद्धी। कोकणी भाषा अभिमानी संघटना कारवार आयोजित कारवार तालुका मर्यादित घुमट आरती स्पर्धा आणि गणपती मूर्ती मुखार सेल्फी काढून प्रसिद्ध करचो कार्यक्रम। कारवारच्या कोकणी उत्सवप्रिय लोकांक प्रोत्साहन मेळचे आणि कोकणी संस्कृती जतन आणि संवर्धन जावची म्हण ही स्पर्धा आयतार तारीख 24 सप्टेंबर 2023 दिसा सदाशिवगडच्या कोंकण मराठा हॉल हांगा सकाळी 10 वाजता सुरू जातली। या स्पर्धेत भाग घेवच्या पंगडान 500 रुपये प्रवेश फी भरून सप्टेंबर 19 तारीख पर्यंत नाव नोंदणी करची। या स्पर्धेत फक्त 18 पंगडाक मात्र भाग घेवंक मेळटलो। पयली येता त्या पंगडाक पयली या आद्यतेचेर पयली येयल्या 18 पंगडा मात्र आद्यता आसतली। या स्पर्धेचो लाईव्ह म्हणल्यार थेट प्रक्षेपण व्यवस्था आसतली। स्पर्धेचे नियम: एक पंगडात कमीत कमी 5 आणि जास्तीत जास्त 7 वांगडी उरूंक जाय। वेशभूषा म्हणल्यार ड्रेस कोड आसप गरजेचे। वयाचे बंधन ना। कला सादर करूंक एक पंगडाक चडांत चड 10 मिनिटां मेळटली। प्रत्येक पंगडान वाद्या आपले हाडची। घुमटा बरा शंबळ कासाळ आसप गरजेचे। पंगडात गायक वादक वेगळे उरचे। पारंपरिक वेशभूषा, सुशोभीकरण आणि कलात्मकता या गोष्टीची नोंद परीक्षणात घेतले। निकाल त्याच दिसा त्याच जाग्यार जाहीर करून बक्षीस दितले। पहिले बक्षीस 10,000 रुपये, दुसरे बक्षीस 7,500 रुपये तर तिसरे बक्षीस 5,000 रुपये आसतले। परीक्षकालो निर्णय हो अंतिम निर्णय उरतलो। प्रसंगानुसार कसलो बदल करचो हक्क आयोजकाक आसतलो। समान गुणसंख्या जाला ड्रॉ पद्धतीन निर्णय घेतले। या बाबतीत परीक्षकालो निर्णय हो अंतिम आसतलो। भाग घेवच्या प्रत्येक पंगडांनी आपापले ग्रुपाचे नाव, गावचे वाड्याचे नाव, फोन नंबर, ग्रुपातल्या वांगड्याची संख्या, ग्रुप प्रमुखाले आधार कार्ड, गायक आणि वादकाली नावा 19 सप्टेंबर पर्यंत माहिती आणि नोंदणीसाठी राहुल नाईक 8867 56322, विनोद नाईक 94481 34777, विनायक नाईक 96322 32789, हरेश नाईक 99459 8560 हेमचेकडे संपर्क करचो। तसेच आपापल्या श्री गणपती मूर्ती मुखार सेल्फी काढून प्रसिद्ध करचो। जांचे शेअर आणि लाईक चढ जातले त्या 3 स्पर्धकांक पहिले 5,000 बक्षीस, दुसरे 3,000 तर तिसरे 2,000 रुपये आयोजक बक्षीस दितले असे कोकणी भाषा अभिमानी संघटना कारवार मी कळयला।